बाहेर येताना म्युझिक आहे. क्रिसमसच्या निमित्तानं तुम्ही आता in view of Christmas and tourist season, we are doing round the clock patrolling for the safety of tourists and everybody. तर आयज जेन्ना तुमी कलंगूट टिटोर लेनीन भितर सरले कशें वातावरण आसा सद्या कलंगूटान टिटोर लेनीन भितर Enjoying yourself. सिट्युएशन कशें आहा ओके आसा कंट्रोल Peaceful, very peaceful. पेट्रोलिंग करता कलंगूट भागात टिटोर वैसे